गणेश चतुर्थीच्या गणेश भक्तांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक सुंदर छान छान शुभेच्छा देतो। हा गणेशोत्सव चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी आणि सर्वांना सुख समाधान आनंद मिळण्यासाठी मी गणेशचा जवळ प्रार्थना करेन की सर्वांना उत्तम आयु आरोग्य लाभो, सर्वांच्या इच्छा महत्त्वाच्या पूर्ण हो आणि उत्तम सुबुद्धी देऊन हा देश महासत्तेकडे जाण्यासाठी सर्वांना इतर तिंतर किंवा चांगलं मी या ठिकाणी गणपतीकडे मी चांगलं मागणं करतो। आणि या निमित्तानं सांगायचं तर आज आमच्या जवळजवळ 50 कुटुंबाचं हे कुणकेश्वरमध्ये तेली समाज आहे आणि हा जो सार्वजनिक गणेशोत्सव जो आहे तो गेली 6-7 पिढ्या म्हणजे जवळजवळ 300-350 वर्ष आज पारंपरिक पूर्वजांपासून हा चाललेला हा जो गणेशोत्सव सार्वजनिक गणेशोत्सव त्यावेळेपासून चालत आलेला हा गणेशोत्सव आहे। तर आमचा जो 50 कुटुंब आहे ते 50 कुटुंब एका ठिकाणी एकत्र येऊन एका मताने एका दिलाने एका विचाराने हा कार्यक्रम पार पाडत असतात। सुखदुःख का आपले संघर्ष असतील, छोटी मोठी भांडणं असतील का असतील, सगळे विसरून देहभान सगळं विसरून या गणेशाच्या चरणी विलीन होऊन चरणी नतमस्तक होऊन त्याची 11 दिवस एवढी सेवा करतात की जे काय असतं जे काय बारीसारीक की जे काय असतं ते सगळं मागे जाऊन पुढच्या भविष्याच्या दृष्टिकोन आयुष्याच्या दृष्टिकोनातून त्यांना उत्तम आरोग्य मिळण्यासाठी एक ताकद मिळते, एक शक्ती मिळते, असा आमचा तो एक ह्या गणेशाच्या या आलेला अनुभव आहे। आणि त्यानिमित्ताने जे काय टिळकांनी हा जो कार्यक्रम साधा जो काय हे केलेलं आहे त्यापासून त्याचं जे हित आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे आम्हाला त्याचा लाभ होतो आणि सगळे आमचे समाज बांधव आनंदाने उत्साहाने हे सगळं पार पडतात। भोजनाचा कार्यक्रम होतो, सार्वजनिक सत्रांचे कार्यक्रम होतात, भजने होतात, भरपूर विविध कार्यक्रम होतात, मग शिक्षण क्षेत्र असू दे, सामाजिक असू दे, सांस्कृतिक असू दे, अशा प्रकारे सगळ्या क्षेत्रातून इथे या ठिकाणी वेगवेगळे 11 दिवस कार्यक्रम होत असतात। आणि हे सगळं करत असताना एक जी ताकद येते, एक जो चेव येतो किंवा एक जो काय म्हणतात त्याला, तर चांगल्या प्रकारे सगळे एका गुण्या गोविंदाने एक गोकुळ नांदत सुद्धा चालत असतं। तरी असंच पुढे पूर्ण चालत राहो, भविष्य सर्वांना चांगल्या प्रकारे उत्तम आरोग्य राहो, आयुष्य राहो आणि सर्वांना आनंदी आनंद गणेश ठेवू हीच पुढे ह्या गणेश चरणी प्रार्थना करेन आणि कुणकेश्वर चरणी प्रार्थना करेन। हां, तर या ठिकाणी आता तुम्ही बघता या ठिकाणी झाडे लावा, झाडे जगवा आणि निसर्गाचा समतोल राखा, आज याची गरज आहे। त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी ह्या गणेश जे 11 दिवस जो काय कार्यक्रम आहे सार्वजनिक गणेशोत्सव असेल त्यातून हे दाखवण्याचा आम्ही हा प्रयत्न केलेला आहे। आणि आमच्या तरुण पिढीने तरुण वर्गाने हे एकत्र येऊन त्या तरुण सगळ्या मुलांनी हा जो देखावा केलेला आहे तुम्ही जो बघताय आमच्या तरुण पिढीने किंवा तरुण महावर्गाने केलेला आहे, तर तोही आता जे लोक येतात बघतात सगळं चांगलं आहे, तरुण पिढी चांगलं केलेलं आहे। आणि असंच सगळ्या ह्याचं एक सर्व तरुण पिढीने आदर्श घ्यावा आणि ह्याच्यापेक्षा काही ठिकाणी चांगल्या तरुणांनी चांगल्या ठिकाणी चांगलं केलेलं आहे, पण याहीपेक्षा सर्वत्र अशा प्रकारे सीन म्हणा किंवा झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गाचा समतोल राखा आणि निसर्गाला आनंदित ठेवा म्हणजे निसर्ग आपल्याला आनंदित ठेवेल, हाच संदेश आमच्या तरुणांनी दिलेला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।